हॅलो नमस्कार, मी सोनाली. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत 6:30. इव्हनिंग रुटीन आता झालेलं आहे, तर आता संध्याकाळचं रुटीन चालू होत आहे. आणि संध्याकाळचं रुटीन कशा प्रकारे असतं ते पूर्ण मी तुम्हाला शेअर करणार आहे, की जेवण झाल्यानंतर सुद्धा माझं कशा प्रकारे रुटीन असतं जे किचनचं, ते पण शेअर करणार आहे. प्लस आजचं जी काही रेसिपी आहे, रेसिपी सिंपलच आहे. रेसिपी जी आहे ते वरणफळ, जे आपण त्याला ना हे पण म्हणतो की चकोल्या. खूप साऱ्या जागी चकोल्या म्हणतात, खूप साऱ्या जागी वरणफळ म्हणतात. तर ती जी रेसिपी आहे ती शेअर करणार आहे. ही का करणार आहे मी सांगते, कारण यांची जरा तब्येत खराब आहे, कारण सर्दी, व्हायरल फिवर जो आहे तो आहे. आणि त्यामुळे काय झालेलं की तोंडाला चव नाहीये. मग तोंडाला चव नसल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की चपाती भाजी जे काही जेवण आहे ते जात नाही. आणि त्यांचा तो सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे की ज्या वेळेला सर्दी वगैरे असते, ताप वगैरे असतो, तर त्यावेळेला त्यांना जेवण जात नाही. पण कसं आहे की आता संध्याकाळचं काहीतरी खायला चुटरपुटर लागतंय, तर आता बनवत आहे मॅगी. आणि त्याच्यानंतर मग काय आलं तर त्याच्यानंतर मग मी लागणार आहे रुटीनला. तर हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काही छोट्या मोठ्या टिप्स असणार आहेत आणि त्या खूप तुम्हाला इम्पॉर्टंट असणार आहेत, त्यामुळे शेवटपर्यंत बघत चला. आणि हो, व्हिडिओ स्किप करू नका, कारण स्किप तुम्ही करता माझी मेहनत वाया जाते. कारण आज या कमेंट आलेल्या असतात मला, तुमचं रुटीन हे शेअर करा, ते शेअर करा, त्यासाठी मी हे व्हिडिओ बनवत असते. तर प्लीज व्हिडिओ पूर्ण पाहत चला आणि हो, कमेंटमध्ये रिप्लाय जरूर देत चला. तर चला, तर मग लागूया आपल्या कामाला. तर आता इथं बनवत आहे मॅगी. तर पाणी उकळलेलं आहे, कडकडून पाणी उकळू द्यायचं आहे. आणि मग त्यामध्ये ना 2 पीस आहेत. मी अखंड मॅगीचा जो हा बॉक्स आणते ना, डीमार्टला गेल्यानंतर आणते. तुम्ही जर मॅगी खात असाल, तुमची मुलं खात असतील ना, तर माझं एक सजेशन आहे तुम्हाला. 5 रुपयाचे छोटे छोटे पाऊच आणण्यापेक्षा ना, जर तुमच्यात खात असेल तर 15 दिवसाचे किंवा महिन्याचं असं मिळून एक असं पॅकेट घेत जावा. याच्यामागे डिस्काउंट पण पडतं, क्वांटिटी पण जास्त असते. हे सजेशन मी माझ्या मैत्रिणींना एवढ्यासाठी दिलं आहे, कारण आपण गरज लागली की जा 5-10 रुपयाचे आण असं करतो, तर त्याच्यापेक्षा असं करत जावा. जास्त येते आणि पैशाची पण बचत होते. तर इथे घेतलेली आहे तूर डाळ. तूर डाळीला इथे एक मी टिप्स देणार आहे तुम्हाला. ही येल्लो कलरची दिसत असेल, छोटी दिसत असेल, प्लस काळपटपणा. तर सांगते मी, ही घरची डाळ आहे आमची, शेतातली, म्हणजे माझ्या माहेरची. आणि त्या डाळीला कमीत कमी आज 1-1.5 वर्ष झाले. डाळ जास्त दिवस टिकून राहण्यासाठी ना, आपल्याला काय करायचं आहे, तेल आणि हळद या दोन्हीचं मिश्रण करायचं आहे आणि डाळीला घासून व्यवस्थित लावून असं स्टोअर करून ठेवून द्यायचं. त्या डाळीला अजिबात कीड लागत नाही. तर तुम्हाला इथं मी जसं म्हटलं की टिप्स पण काही मी देत जाणार आहे. तर टिप्स तीच आहे की कडधान्य जर असतील आणि खराब होत असतील डाळी वगैरे आपल्या, तर त्याला ना तेल आणि हळद, म्हणजे खाण्याचं तेल लावून अशा प्रकारे ठेवून द्या. आज 1.5 वर्ष झालेलं आहे. माझी डाळ एकदम व्यवस्थित आहे, ना भुंगा, ना मशी किडा, ना जाळी. तर बस इथं मॅगी तयार झालेली आहे आणि आता दोघं मिळून हे खात आहेत. तर मॅगीत लागतं त्यांना सॉस, कारण मी ना प्लेन मॅगी बनवते, व्हेजिटेबल कुठलेही घालत नाही. त्याला वेळ पण खूप लागतो आणि हे टायमिंग जे होतं ते व्हेजिटेबल वगैरे घालून करण्याचं टायमिंग नव्हतं, कारण आता नंतर थोड्या वेळानं लगेच जेवायचं आहे. त्यामुळे प्लेन मॅगी करून दिलेली आहे. आणि लगेच मी आता आलेली आहे इथं कणिक मळायला. तर हल्ली काय व्हायला लागले की तेवढा वेळ मिळेना मला, पण दुपारच्या टायमिंगला काही असा वेळ असतो, त्यामध्ये ना खूप साऱ्या अशा गोष्टींची मी तयारी करून ठेवते. पण हल्ली या 2-4 दिवस कसं झाले की यांची तब्येत खराब असल्यामुळे ना जास्त वेळ मिळालेला नाही. पण ते पण रुटीन मी तुम्हाला करणार आहे शेअर लवकरच, की दुपारच्या वेळेत आपला जो वेळ आहे तो आपण कशा प्रकारे कामी लावू शकतो, त्या वेळेत आपण कोणती कोणती कामे करू शकतो. तर आता बघा, मी कणिक मळून ठेवलेली आहे आणि कुकर लागलेला आहे. तर अजून डाळ शिजायची आहे, तोपर्यंत तर आपण काही करू शकत नाही. तर आता वाजलेले आहेत 6:45 आणि थोडंसं आता बसणार आहे, कारण यांना मॅगी दिली, कणिक मळली, पुन्हा डाळ जे लावायची होती ती लावली, पुन्हा इतर छोटी मोठी कामं असतात ती सगळी केली. त्यामुळे आता थोडासा रेस्ट पाहिजे, म्हणून आता एक 10 मिनटं इथं बसणार. तोपर्यंत डाळ शिजते, मग नंतर लसूण ती सोलायचा, मग इतर जी कामं आहेत ती करायची. बघा, मॅगी पुसून पुसून चालू आहे. बास ना आर्यन, बास ना. तर याला ना प्रत्येक ह्याच्यात ना सॉस खूप आवडते. बाहेरची लाईट लावचू.
आता मी किचनमध्ये येऊन बनवत आहे रायता. रायत्यासाठी थोडंसं घट्ट मिडियम असं दही घेतलेलं आहे. त्यामध्ये ना जिरा पावडर, थोडीशी धना पावडर आणि हे आहे काश्मीरी लाल मिर्च. तर ही टाकायची आहे, बुंदी टाकायची आहे. बुंदी तुम्ही पाण्यात एक 5 मिनटं भिजवत ठेवून गाळूनसुद्धा टाकू शकता, पण मला जरा अशी बुंदी आवडते, भिजवलेली नाही आवडत, त्यामुळे मी डायरेक्टली बुंदी टाकलेली आहे. याच्यावर तुम्ही जिरा आणि मोहरीचा तडकाही देऊ शकता, कढीपत्ताही टाकू शकता, तुम्हाला जसा फ्लेवर पाहिजे तसं करू शकता तुम्ही. तर इथे डाळ बघा शिजलेली आहे. डाळ काढून घेतलेली आहे दुसऱ्या भांड्यामध्ये, कारण कुकरच्याच भांड्यात ना मी बनवणार आहे वरणफळ, कारण 17 भांडी घाण व्हायला नको म्हणून. तर इथे ना लसूण घेतलाय कट करून आणि हिरवी मिरची आणि हिंग. तर ही घरची डाळ असल्यामुळे अशी होते. तर चला आता फोडणी देऊया. तर फोडणीला थोडंसं तेल किंचितच ओतायचं, जास्त नाही ओतायचं आपल्याला. जिरं आणि मोहरीचा तडका द्यायचा आहे, लसूण जो आहे तो टाकून घ्यायचा आहे, हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे, कढीपत्ता आपल्याला टाकून घ्यायचा आहे. नंतर जे आपले बेसिक मसाले आहेत, धना पावडर, जिरा पावडर, हळद पावडर आणि लाल जो म्हणतात की ती पावडर थोडीशी टाकून घ्यायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे इथं घेतलेला आहे मी गोडा मसाला. तर गोडा मसाला किंवा आमचूर पावडर जर असेल तर ती पण तुम्ही घालू शकता. अगदी 1 चिमूटभर हिंग घातलेला आहे आणि बस आपल्या बेसिक मसाल्यानेच आपल्याला इथं तडका द्यायचा आहे, कारण डाळ जशी आपण रेग्युलर बनवतो तशाच पद्धतीने इथं बनवून घ्यायचं आहे. आणि ही जी डाळ आहे ही टाकून घेतलेली आहे. आणि आता आपल्या हिशोबाने यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाणी. पाणी घातल्यानंतर आपल्या हिशोबाने आपण नमक टाकू शकता, कारण कणकेमध्ये पण नमक असणार आहे, त्यामुळे इथं ना थोडंसं विचारपूर्वक नमक टाका. आणि आता घेणार आहे चपाती लाटायला. तर बघा खाली एक कापड घ्यायचं आहे आपल्याला. कधीही स्वयंपाकघरात तुम्ही जर चपाती भाकरी जर करत असाल ना, तर खालच्या साईडला एक अशा प्रकारे कापड वगैरे काही टाका. बघा गावाकडे पोती वगैरे टाकतात, तर का तर खालचं जी फरशी वगैरे आहे ती घाण होऊ नये, पायधुळी पीठ पडू नये म्हणून टाकतात. तर अशा पद्धतीनं तुम्ही टाकून घ्या. चपाती लाटून घेतलेली एकदम पातळ लाटायची, जाड अजिबात नाही लाटायची, एकदम पातळ लाटलेली आहे. अशा प्रकारे कट मारायचे आणि एक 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 घेऊन असं तोडून हे ना 1-1 इंचाचे तुकडे करून आहे ना यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. 1-1 इंचाचेच करा, कारण जास्त छोटं जर केलं तर एकदम असं चिकल टाईप जे होतं ना तसं होतं, कारण ते सगळं चिटकतं. आणि सेपरेट टाकले तर थोडंसं त्यामध्ये ना सेपरेट पण राहतं आणि दिसायला पण बरं दिसतं, खायला पण बरं वाटतं. तर बस आता ते पहिले एक टाकून घेतलेले आहे, दुसरे एक टाकलेले आहे. 2 ते 3च गोळे तोडून मी इथं टाकलेले आहेत, कारण आपण जेवढे लोक खातो तर आम्ही 4 लोकांच्या हिशोबाने केलेलं आहे. तर 4 लोकांच्या हिशोबाने मी 3 गोळे घेतलेले चपातीचे, जे आपण चपाती करताना घेतो ना तेवढीच घेतलेली. आणि डाळ ते बघितलं तर हे अंदाजे मी मेजरमेंट एवढ्यासाठी सांगितलेलं आहे की नवीन कोणी असाल आणि ते बनवत असाल तर त्यांच्यासाठी. तर इथं बघा हे झालेलं आहे तयार. आता काय करायचं, याला चांगलं उकळू द्यायचं आणि थोडंसं झाकून ठेवायचं, जेणेकरून ते पीठ जे आहे ना ते शिजलं पाहिजे. तर पलीकडच्या साईडला ना बारीक गॅस करून मी ठेवलेला आहे आणि इथे घेतलेली आता आहे कढई आणि बनवत आहे इथं. सकाळचा जो भात आहे ना तो पिवळा भात करून दिला ना मुलं पूर्ण भात फिनिश करतात, आणि असाच पांढरा भात ठेवला तर कमी प्रमाणात खातात. तर तो कारणी लावण्यासाठी बघा, जर सकाळचं जेवण जास्त शिल्लक असं राहिलं ना तर थोडंफार त्यात चेंज करायचा. अगदी वाईट असेल ना तर जिऱ्याचा तडका, थोडासा कढीपत्ता टाका, थोडीशी हिरवी मिरची टाका किंवा कांदा घाला आणि बघा तो भात ना अजिबात शिल्लक राहणार नाही. जरी असं कुठलंही राहिलं, सकाळची चपाती जरी शिल्लक राहिली तर त्यात आता केलेली जी भाजी आहे ती घाला, रोल करा, थोडंसं आत मेयोनीज सॉस वगैरे टाका, नसेल तर आहे असं रोल करून मुलांना द्या. मुलं तशा गोष्टी पसंत करतात किंवा स्वतःही आपण खाऊ शकता, पण ज्यादा तर मुलांना पसंत असतं असं रोल वगैरे केलेलं पिवळा भात म्हणा. तर इथं बघा जेवायला आता आम्ही घेतलेलं आहे. टायमिंग झालेलं आहे 9, 9:15चं. त्याच्या आधी पण जेवतो, पण हे थोडे लेट आलेले तर त्यामुळे थोडंसं लेट घेतलेलं आहे. तर बस आज सिम्पलचं असं घेतलेलं आहे, एकदम साधं जेवण, हेवी जेवण नाही आहे आज. जसं की कारण तुम्हाला सांगितलं, तर जेवण खाणं झाल्यानंतर ना इमिजिएटली आलेली आहे इथं. तर बघा तांदूळ काढत आहे. तर तुम्ही म्हणता आता जेवण वगैरे झाले आणि तांदूळ का? तर इथं महत्त्वाचं मी सांगत आहे की मी काय करते, दुसऱ्या दिवशीच्या टिफिनची जी तयारी असते ती मी या टायमिंगला करते. कारण जेवण वगैरे झाल्यानंतर आपल्याकडे टाईम असतो, तसाच आपण टी व्ही बघण्यात वगैरे घालवतो. पण त्यावेळेला काय करायचं आहे बघा, एक कमीत कमी 10 मिनटं लागतात. तर त्यावेळेला तांदूळ जे आहे ते स्वच्छ निवडून सकाळी आपल्याला कुठली भाजी करायची आहे ती भाजी जी आहे, जी अशी बटाटे वगैरे मी करणार आहे तर वर काढून ठेवता येत असेल तर काढून असं एवढ्या साईडला ठेवत जावा. प्रमाण किती आहे, त्याला लागणारा कांदा, लसूण हे सगळं आपल्याला असं एका जागी ठेवून द्यायचं आहे.
याने काय होतं की सकाळच्या वेळेला गडबड होत नाही. तर दूध बघा, दूध पण मी संध्याकाळी तापवून ठेवते, सकाळी इझी पडतं ते घालते आणि त्याच्यावरची साई जी आहे ना ती पण मला वापरायला मिळते. पण सकाळीच आणलं, सकाळीच तापवलं आणि सकाळीच संपतं ते दूध. तर त्यासाठी ना साई जर काढायची असेल तर संध्याकाळी करत जावा. आणि आता इथं दुसरं हे चालू आहे म्हणजे काय की दिवसभरात ना असे काही काही स्वयंपाकखोलीत आपले असे मटेरियल जे असतात ना ते फिनिश झालेले असतात. ज्या त्या वेळेला जर नाही काढून ठेवलं तर मग सकाळ सकाळी काय होतं, टिफिन असेल, मुलांची गडबड जर असेल, आता सध्या तर काय मुलांचं हे नाही पण मी सांगते तुम्हाला, त्या गडबडीत काय होतं ना की डबा करायचा असतो प्लस वस्तू अशा कुठं पण ठेवून देतो आपण, त्या सापडत नाही. तर त्याच्यासाठी आदल्या दिवशी संध्याकाळी ना जे जे संपलेलं आहे ते मटेरियल सगळं आपल्याला असं काढून भरून ठेवायचं आहे, जेणेकरून सकाळी तुमचीच धावपळ होणार नाही आहे. तर मी तेच करते. तर ते सगळं काढून सगळं असं व्यवस्थित मी ठेवून दिलेलं आहे आणि आता मारत आहे पूर्ण व्यवस्थित असा झाडू. तर झाडू इथं व्यवस्थित का मारत आहे त्याचं कारण सांगते. कारण सकाळी सकाळी उठल्यानंतर ना मला लगेच स्वयंपाकाला लागावं लागतं आणि पारोसं वगैरे काढायचं झालं ना तर कसं असतं की मुलं वगैरे सगळी झोपलेली असतात आणि मग त्यांना उठवावं लागतं आपल्या टायमिंगमध्ये. तर त्यापेक्षा मी काय करते, संध्याकाळीच व्यवस्थित झाडून पुसून व्यवस्थित टापटीपमध्ये असं सगळं करून ठेवते, जेणेकरून उठल्या उठल्या बस किचन ओटा आपल्याला स्वच्छ असा पुसून घ्यायचा आहे आणि आपल्या स्वयंपाकाला डबा बनवायच्या कामाला आपण लागू शकतो. तर त्यासाठी ना ज्यांचे टिफिन आहे सकाळी तर त्यांनी संध्याकाळी ना अशा प्रकारे सगळ्या गोष्टीची अरेंजमेंट करून ठेवायची. त्याच्यानंतर आता इमिजिएटली घासत आहे तर भांडी. तर कधीही सांगतो संध्याकाळची भांडी ना घासत जावा. कारण काय होतं की संध्याकाळची भांडी सकाळ पण ठेवली ना तर मेन म्हणजे झुरळाचं वगैरे तर टेन्शन असतं. प्लस तुम्ही एक लक्ष देऊन बघा की स्वयंपाक खोलीत ना एक उग्र असा घाण वास येतो. कारण ते खरकटं वगैरे जे काय असतं का नाही ते सकाळपर्यंत ते सडतं. जरी ताटाला असलेलं सुद्धा खरकटं सडतं. जर तुम्हाला संध्याकाळचं घासायचं होत नसेल, मुलं लहान असतील, खूप दमला असाल तर एक काम करायचं, सगळं खरकटं काढून आहे अशी भांडी ठेवून द्या तरी पण चालेल. कारण कसं होतं की मग वास वगैरे येत नाही, झुरळ वगैरे होण्याचं टेन्शन नाही. पण मी काय करते, माझ्याकडे टायमिंग असतं, त्या त्या वेळात मी आपलं आपलं काम पूर्ण करते. त्यामुळे ना इमिजिएटली इथं मी घेत आहे भांडी घासून. तर भांडी पूर्ण घासून झालेली आहेत आणि किचन ओटा. तर भांडी घासल्यानंतर तुम्हाला माहिती आहे किचन ओट्याची काय अवस्था होते, तर माझी पण तीच झालेली आहे. तर लगेच आपल्याला पुसून घ्यायचं आहे. ज्या त्या वेळेला जे ते खरकटं लगेच काढून घ्यायचं, जेणेकरून चिटकून राहत नाही आणि दुसरी गोष्ट आपल्यालाच पुन्हा लोड होत नाही. तर बस इथं व्यवस्थित असं धुवून घेतलेलं आहे. पाणी जे आहे ते काढून घ्यायचं आहे आणि पुढच्या ज्या टाईल आहेत ना त्यांना एक कापड वगैरे पुसत जावा. कारण ज्यावेळेला फोडणी मारतो का नाही त्याचे धुसारे सगळे जे असतात ते उडले जातात आणि जर तुम्ही तसंच ठेवत जर गेला ना तर त्यामुळे ना ते जिद्दी डाग बनतात आणि मग ते आपल्याला पूर्ण डीप क्लिनिंग करावं लागतं. त्यासाठी काय करत जावा, संध्याकाळचं आणि सकाळचं एक एक हे करत जावा. तर अशी खूप सारी रुटीन आहेत, मी ऑलरेडी शेअर केलेले आहेत. कारण माझ्या चॅनलवरती ना खूप साऱ्या मैत्रिणी आहेत आणि त्यांच्याच अशा कमेंट येतात, तर त्यांच्यासाठीच हे व्हिडिओ आहेत. तर बस आता पूर्ण किचन ओटा आहे व्यवस्थित पुसून घेतलेला आहे. पाणी जिकडे तिकडे उडलेलं आहे ते पण पुसून घेतलेलं आहे. किचन ओटा जर पुसायचं म्हटलं ना 5 मिनटात इमिजिएटली होतो अगदी स्वच्छ पुसून. आणि किचनमध्ये आत्ता मारत आहे मी पोचा. तर किचनमध्ये पोचा ना रोज संध्याकाळी झाल्यानंतर अवश्य मारावा. जरी तुम्ही हाताने बसून जरी पुसत असेल ना तरी 5 मिनटामध्ये आपलं ते होतं. जरी तुम्ही प्रत्येक गोष्ट टायमिंग लावून बघायला गेलं तर 4-5 मिनटात आपली कामं इझिली होतात. पण ती करायच्या आधी आपल्याला वाटते की हे होईल का, ते होईल का, एवढा वेळ लागतो, तेवढा वेळ लागतो. आणि कधीही कुठल्याही कामाला आळस करू नका. तर माझ्या मैत्रिणींनी फक्त एकच सांगणं आहे, कोणतंही तुम्ही काम करत असाल तर अगदी मन लावून करा. अगदी घरातलं असू दे, किचनमधलं असू दे किंवा बाहेर जरी जॉब करत असाल तर प्रत्येक कामाला व्हॅल्यू द्या. तर बघा तुम्ही ते काम खूप छान होतं, सक्सेसफुली होतं आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे मनाला खूप छान समाधान मिळतं. तर इथे बघा पूर्ण किचन स्वच्छ आहे. हे सकाळची तयारी तर तुम्हाला मी जवळून दाखवत आहे.
तर सकाळी बनणार आहे बटाट्याची भाजी, जी रबरबीत भाजी असते ना ती. तर पिवळा बटाटा नाही तर रबरबीत भाजी बनणार आहे. त्याच्यासाठी जे काही लागणार आहे ते काढून ठेवलेलं आहे. पाणी भरून ठेवलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे सकाळी पाणी लागतं किचनमध्ये ना, खूप सारं पाणी लागतं आपल्याला. कणिक मळायला, चहाला, भाताला सगळं काढून ठेवलेलं आहे. आता इथं बाटल्या भरून ठेवायचं काम चालू आहे, कारण सकाळी उठल्यानंतर ना नाश्ता वगैरे करतात ना, तर त्यावेळेला ना सारखे बॉटल घेऊन इथं तिथं पळण्यापेक्षा मी काय करते, बाटल्या भरून ठेवून देते. त्या बाटल्या ना आम्हाला म्हणजे 10 वाजेपर्यंत तरी आरामात जातात. भांडी इथं कोपऱ्यात ठेवलेली आहे. पाणी नितळल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी ना ही व्यवस्थित लावून द्यायची. तर चला, माझं किचन बघा किती स्वच्छ सुंदर झालेलं आहे. या टायमिंगला सकाळी खूप मन प्रसन्न घेऊन मी स्वयंपाक करू शकते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर सांगा. बाय बाय.